नमस्कार मैत्रिणींनो, ओवी किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे। तर आज आपण बघणार आहे गाजराचं लोणचं। आता थंडीच्या सीझनमध्ये गाजरं मुळे खूप छान मिळतात आणि हे लोणचं छान लागतं, कधीतरी वेगळी चव म्हणून खायला सगळ्यांनाच आवडतं। तर हे आता आपण काय लागतं कसं करायचं ते पाहूया। तर त्यासाठी आपण ही गाजरं चिरून घेतली, स्वच्छ धुवून वरची सालं थोडीशी काढून अगदी पातळ काढून ही चिरून घेतली, एकसारखी बारीक चिरून घेतली, जास्त मोठी नाही। किंवा तुम्हाला लांबट हवी असेल तर लांबट चिरली तरी चालतात। थोडंसं आलं आपण चिरून घेतलेलं आहे उभं। मेथीचे दाणे 10-15 घेतलेले आहेत। मोहरी घेतली अर्धा चमचा, मीठ घेतले 1.5 चमचा मीठ घेतले, 2 चमचे व्हिनेगर घेतले आपण आणि 3 चमचे मोठे भरून आपण लोणच्याचा मसाला घेतलेला आहे। तर आता आपण कढई गरम करायला ठेवली आहे। तेल गरम झालं आपलं की आपण त्याच्यामध्ये पहिल्यांदा मेथ्या टाकू। मेथ्या जरा अशा तडतडल्या की आपल्याला मोहरी घालायची, थोडेशा, अगदी जास्त नाही तडतडून द्यायच्या। मेथ्याने एक लोणच्याला वेगळी चव येते म्हणून आपण मेथ्या घालतो। ह्या मसाल्यामध्ये आपला सगळा मसाला असतो, लोणच्याच्या मसाल्यामध्ये मोहरीची डाळ वगैरे सगळं असतं, म्हणून आपण हा मसाला आपण घरी डाळ करून घातली तरी चालते। आता ही मोहरी टाकली आपण जराशी, अगदी अर्धा चमचाच घेतलेले, जास्त काही घेतलेले नाही। आणि त्याच्यात हे आता आपण आल्याचे तुकडे घालूया, थोडेसे आल्याचे तुकडे, एक 20-25 सेकंद नुसते तळून घ्यायचे असे। आणि त्याच्यावर आपल्याला गाजर घालायचं। हे साधं तेल घेतले आपण, तुम्ही मोहरीचं तेल वापरलं तरी चालतं। हे आता आपण एक मऊ होईपर्यंत गाजर 1-2 मिनिटं आपण परतून घेणार छान। त्यात 1-2 मिनिटं आपण परतून घेऊया। अगदी 2 मिनिटच आपण हे छान परतून घेतोय, जास्त नाही परतायचं, फक्त त्याच्यातलं पाण्याचा अंश थोडासा कमी होईपर्यंत आपण परतून घ्यायचं। बाकी मग त्याला जास्त काही शिजवत वगैरे बसायचं नाही आपल्याला। आता त्याच्यात आपण हे परतून झालेलं आहे आपलं, साधारण जास्त मऊ नाही करायचं आपल्याला। आता हा लोणच्याचा मसाला आपण घालूया। तुम्ही जरी मोहरी बारीक करून घातली तरी चालते, काही होत नाही त्याला। आणि एक लिंबाचा रस घातला तरी चालतो। आपण व्हिनेगर घालणार आहे इथे, हे 1.5 चमचा आपण मीठ घातले आणि अर्धी वाटी आपण तेल वापरले। आता हे छान परतून घ्यायचं, गॅस बंद करायचा। आता आपल्याला गॅस बंद करून मग व्हिनेगर घालायचं आपण त्याच्यामध्ये। तयार होतं हे झटपट आपलं लोणचं, छान वास येतो एकदम। आता हा आपला सगळा मसाला घालून झालेला आहे। आता आपण शेवटी फक्त ह्याच्यामध्ये 2 चमचे व्हिनेगर आपण घेतलेले आहे व्हाईट, तर ते आपण घालून, व्हिनेगर घातल्यामुळे काय लिंबू पिळलं तरी चालतं, पण व्हिनेगर घातल्यामुळे आपलं लोणचं जरा टिकतं म्हणून आपण व्हिनेगर घातलं। आता हे तयार आहे। आता आपण गार झालं की आपण बरणीत भरूया। आता आपलं गार झालंय लोणचं, तर आपण बरणीत भरूया। छान रंग आलाय आणि चव पण छान झाली आहे। आता हे आपलं छान बरणी बरोबर भरली आपली आणि छान तयार झालेलं आहे। काचेच्या बरणीतच आपण ठेवायचं आणि काचेच्या बरणीत ठेवल्यामुळे हे छान छान राहतं आणि हे 8 दिवस आपल्याला बाहेर टिकतं। तुम्हाला जास्त दिवस जर खायचं असेल तर हे लगेच फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे मग 15-3 आठवडे तुम्हाला सहज खाऊ शकता। तर आता हे छान आपलं गाजराचं लोणचं तयार झालेलं आहे। त्याच्यात आलं आहे, मसाला आहे, गाजरं आहेत, खूप छान लागतं। वेगळी चव जरा काहीतरी खायचं म्हटलं तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ओवी किचन पाहत राहा। तोपर्यंत धन्यवाद।